डेक्कन सवेरामध्ये आपले स्वागत आहे। मुदखेड तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे व गारपिटामुळे शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा मोठे नुकसान झाले आहे। 16 मार्च रोजी सुद्धा अशाच प्रकारच्या वादळी वाऱ्यामुळे व गारपिटामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते। 3 जूनच्या मध्यरात्री पुन्हा एकदा अशाच प्रकारे वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे। मुदखेड तालुक्यातील निवघा, बारड, डोंगरगाव, शेंबोली, नागेली, पांढरवाडी, पारडी, खांबाळा, पाथरड व अनेक गावात अशा प्रकारे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे। मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट। तुमचं नाव सांगा सर्वप्रथम। माझं नाव रामदास धर्माजी शिंदे आणि हे मुदखेड तालुका, नांदेड जिल्हा मुदखेड तालुक्यामधील निवगा गाव आहे। तर आमचं मुदखेडमध्ये शेत आहे। तर जवळपास बघा 2000 आपलं 3500 रुपये मार्केट असल्यामुळे शेतकऱ्यानं हातोनात खर्च केलेला आहे। बघा झाडं कशा झाले बघा, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात झाडं पडले आहेत। आता हे सोन्याचं झोप येणं आली रात्रभर। आता हे झाडं एवढे सोन्यासारखे गेलेत, भाव नाही काय नाही। व्यापारीला उचला गेलं ते व्यापारी म्हणाले तर 500-700 रुपये क्विंटल, 2000-1500 भाव वरी असून तर 700-500 रुपये द्याय तर रुपये बी होईना आला आहे। जवळपास एका एकरला 60,000 रुपये खर्च आलेला आहे। तर वॉटर सोल्युबल बॅग जर सोडायची झाली तर 5,000-6,000ला आहे। पोट्याचं पोट 1750 रुपयाला आहे। DAPचं 1300-1400ला आहे। जवळपास दुनियाचा खर्च आलेला आहे शेतकऱ्याला। आणि सरकारनं आमचं असं अपेक्षा आहे किमान भरपाई नाही तर नाही 50-55 हजार रुपये खर्च झालेला तेवढी एकरी द्यावं। कारण शेतकऱ्याला आधीच लग्नाचं आणि दवाखान्याचं याचं दुनियाचा खर्च झालेला आहे। लोकांचे याजानं काढून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस मेहनत करून अशा प्रकारे मोठ्या प्रकारे बागेलेला आहे। जवळपास आमच्या इलाक्यामध्ये 2-3 किलोमीटरमध्येच फक्त वादळी वारा आलेला आहे, 2-3 किलोमीटरमध्ये। तर आता लोक म्हणतात की शेतकरी आत्महत्या का करायचे, लोकाला आत्महत्या करणार शेतकरी काय करणार आहे। मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। एक तर शेतकऱ्याला वावर विकल्याशिवाय पर्याय नाही, तर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही। जवळपास एकरी 2-3 लाख रुपये 3 लाख रुपये किमान अपेक्षा बाळगली होती आम्ही केळीची। जवळपास 50-60 हजार रुपये खर्च केला एकराला, तर 3 लाख रुपयाची आम्ही अपेक्षा या भावाच्या यानुसार आम्ही अपेक्षा बाळगली होती। पण आता या निसर्गाचा कोप शेतकऱ्यावर एवढा मोठ्या प्रमाणात आला। तर आमची समस्या तुम्ही विचारत आहात काय झालं म्हणून, आता तुम्हाला डोळ्याने दिसत आहे, तुम्ही वाटल्या 10-12 आसपासचे पुरे बघू शकता। मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आमची। किमान कमीत कमी 50,000 रुपये एकरी तरी सरकारनं आम्हाला शाश्वती खर्चा म्हणून द्यावा। अशा मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान झालेलं आहे। आणि आम्हाला आता हे एक तर वरीसभर वावर पडीत राहिलेला आहे, याला दुनियाचा खर्च झालेला आहे। खर्च आपलं ठिबकचा खर्च झालेला आहे, निंदनचा झालेला आहे। 1-2 वानेरानं झाडं मोडले तर माणसाला झोप येणार, मग एका रात्रमध्ये एवढं असं आपणात नुकसान झालेलं आहे आमचं। तरी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला सरकार कोणतेही का असणार, मग आपल्या जे शेतकऱ्याला साथ देईल त्यालाच आम्ही बी साथ देऊ मोरी। नंतर आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या हिशोबानं आम्ही काय करायचे करू, आत्महत्या काय करू, पण आमचं असं एवढं हे झालेलं। नमस्कार शेतकरी मित्रांनो। 3 जून शनिवारी संध्याकाळी 11 वाजता निवघा तालुका, मुदखेड जिल्हा, नांदेड, निवघा येथील शेतकऱ्यांच्या जीवनातील तसेच त्यांच्या आयुष्यातील काळा दिवस मला तरी चालेल। कारण याच दिवशी संध्याकाळी 11 वाजता ते सकाळी 4 वाजेपर्यंत चक्रीवादळासारखं वारं, यासोबतच ढगफुटी सदृश पाऊस, विजांच्या कडकडांसह शेतकऱ्याच्या शेतातील केळीच्या बागा असू द्या, ऊसाचं पीक असू द्या, गुलाब, गलांडा, यासोबतच सर्व प्रकारच्या फळभाज्या असतील, फुलशेती असेल, कुठल्याही प्रकारचं पीक हे वाचलेलं नाही। याच दिवशी संध्याकाळी रात्री एक असं घरातला एक व्यक्ती असा करता व्यक्ती जसा जातो सोडून घराला, तसा असं केळीचं नुकसान झालेलं आहे। असे हे नुकसान कधीच न भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे। सरकार मायबापाला माझं एकच विनंती आहे की आमच्या शेतकऱ्याला काहीतरी दिलासा न देता काहीतरी अशी मदत म्हणून जाहीर करावी आणि होईल तितकं लवकर। कारण का आता पेरणीचे दिवस आलेले आहेत। या शेतकऱ्याचे आमचे पूर्ण या केळीवर पेरणी अवलंबून होती आणि या केळीने असे फार मोठे बघा नुकसान झालेले आहेत। काहीच एक 5,000 केळीमधले एक 100 एक झाड उभं आहे
आणि की पूर्ण पाडा आलेला बाग गेलेला आहे. असे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचे.